ही समोरची जी मूर्ती आहे म्हणजे दक्षिणेकडची, तर ही हात जोडलेली मूर्ती आहे. तर ती संकेत काय देऊन राहिलेली आहे? जपान हा उगवत्या सूर्याचा देश आहे. सर्वप्रथम जपानला सूर्य उगवतो, म्हणून आपण म्हणजे पाहतो की उगवत्या सूर्याचा देश कोणता? तर जपान. तर भगवंतांनी काय केलेलं आहे? उगवत्या सूर्याला प्रणाम केलेला आहे की तुझे जे किरण आहे पूर्ण विश्वावर जे फैललेले आहेत त्याचप्रमाणे माझे जे किरण आहे धम्माचे ते पूर्ण विश्वावर फैलू दे, अशी ही मूर्ती संकेत देते. नंतर पश्चिमेकडची जी मूर्ती आहेत ती महापरिनिब्बान मुद्रा आहे, ती आपल्या देशातलीच आहे म्हणजे अजिंठ्याला आहेत. त्याच्यानंतर उत्तरेकडची मूर्ती आहे धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे ती, जी भगवंताच्या ज्या मुद्रा आहेत त्याच्यामुळे धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे ती. तर त्यांनी काय केलं आहे, ही मध्यमा अशी वर दाखवलेली आहे, तर्जनी मध्यमा कनिष्ठिका नाही का आणि अंगठा अनामिका आणि कनिष्ठिका अंगठा. तर त्यांनी काय केलं, मधलं बोट दाखवलं म्हणजे मध्यम मार्ग, म्हणजे टोकाची भूमिका घेतली नाही आणि खालची भूमिका घेतली नाही, मध्यम मार्ग आहे. म्हणून भगवंताच्या धम्माला मध्यम मार्ग म्हणतात. तिकडच्या पूर्वेकडची जी मूर्ती आहे तर त्यांचे संकेत आहे जपानवाल्यांचे, जेव्हा इथे मैत्रेय बौद्ध जन्माला येईल तेव्हा या जगावर कोणताही धर्म राहणार नाही, एकमेव बुद्ध धर्म, असे त्याचे संकेत आहेत. वरचा जो घुमट आहे 14 फुटाचा आहे, हा घुमट वरचा तुम्हाला दिसणार नाही, तो 14 फुटाचा आहे. तुम्ही कोण्याही बाजूनं पाहिलं तर बुद्धाची प्रतिमा दिसते, पण काही बाजूनं पाहतो नाही, लांबून पाहावं लागेल तुम्हाला बुद्धाची प्रतिमा. आपण फ्री हँड ड्राइंग पाहतो की नाही, असं जे दाखवलेलं आहे ते भगवंताचं मुकुट दाखवलेलं आहे, असं असे जे दाखवलेलं आहे ते कानं दाखवले आहे, त्याच्या आत असे रिंग आहे, असा जो भाग आहे तो ओठाचा आहे, असं ती 14 फुटाची म्हणजे उंचीची आहे. तुम्हाला म्हणजे अजून ते दिसत नाही की 14 फूट उंचीची आहे. आणि आता या ठिकाणी त्यांनी 2 सिंह ठेवलेले आहे, एकाचा जबडा मिटलेला आहे आणि एकाचा जबडा ओपन आहे, नाही का? तर जो ओपन आहे त्याला म्हटलाय क्रोधी, त्यांनी म्हटलेला आहे तो ओपन आहे त्याला म्हटलाय क्रोधी, आणि ज्याचा जबडा मिटलेला आहे त्याला म्हटलाय बोधी. आता आपण काय करूया, तिथं त्यांनी ते विहार बांधलेला आहे म्हणजे प्रेयर हॉल झाला, त्याच्यामध्ये 6 मूर्ती आहेत लाकडाच्या जागा अशा उभ्या मूर्ती आहेत, तर त्याच्यामध्ये 5 बोधिसत्वाचे आहेत आणि एकच मूर्ती बुद्धाची आहे. त्याच्यानंतर निपुंजन मेहोजी जे आहेत ज्यांच्या नावाने निपुंझवान मेहोजी स्तुता स्तूपा, तर असं ते आहे. तर तिथं ते फक्त प्रेयर करतात, नम्यो हो रेंगे क्यों, नामू म्हणजे नमस्कार करणे, मेहो म्हणजे सद्धम्म, रेंगे म्हणजे बुद्धा आणि क्यों म्हणजे सूत्र, म्हणजे मी सद्धम्म पुंडरीक सूत्राला प्रणाम करतो, म्हणजेच मी भगवान गौतम बुद्धाला प्रणाम करतो, असं त्याचं ते मिनिंग आहे तिथं. आणि ते काय करतात, ते ड्रम वाजवतात त्या पद्धती, अजून ते ड्रम चालूच आहे मोठा ड्रम, आणि त्याच्यामध्ये ते 1-2 तासासाठी ते तिथं तल्लीन होऊन जातात. तिथं जो फोटो जो आहे तो खा वर म्हणजे स्टॅच्यू जो आहे छोटासा तो आहे निपुंजूनचा, आणि जो म्हणजे आपल्या याच्यामध्ये जे म्हणजे फोटो फ्रेम मध्ये ठेवलेला आहे तो आहे फुजे गुरुजींचा. या फुजे गुरुजी जेव्हा इथं आले 1933 मध्ये फुजे गुरुजी महात्मा गांधींना भेटले, तर फुजे गुरुजी महात्मा गांधी इथं राहत होते महिला आश्रमला, तर 1933 ला फुजे गुरुजी तिथं भेटले, तर महात्माजींनी विचारलं आपी क्या करना चाहते हो, तो बोले या इस मातृभूमि का इस बुद्ध भूमि का हमें धम्म जापान ले गए तो हम क्या प्रगत बने, हम जापान ले गए तो हम कैसे बने, प्रगत बने, लेकिन अभी क्या हुआ है हम कुछ ना कुछ यहाँ देना चाहते हैं, तो देने के लिए क्या है, तो हम क्या करेंगे इस देश में 10 स्तूपा बनाएंगे, त्याच्यापैकी भुवनेश्वरला स्तूप आहे, राजगीरला आहे,
तिकडे म्हणजे तुमच्या आपल्यालाही आहे, नेपाळकडे आहे, इथे एक स्तूप आहे, भुवनेश्वरला आहे आणि दिल्लीला आहे. दिल्लीच्या स्तूपाला मी गेलो होतो. शीला दीक्षित म्हणजे तिथं म्हणजे जेव्हा मुख्यमंत्री होत्या आणि तेव्हा आणि दलाई लामाच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं तेव्हा बुद्ध धम्म काय तो कळला. म्हणजे जेवढे नेते होते तिथं लालकृष्ण अडवाणीपासून तर सर्वेच्या सर्वेत कोणाच्या पाठीमागे लोक नव्हते, परंतु जे भंतजी जे होते जपानचे आलेले त्यांच्या पाठीमागे पूर्ण माहोल होता. तर या पद्धतीनं हे सर्व चालू आहे. इथे 10.5 एकर जमीन जी आहे ती जमनालाल बजाजनं दिलेली आहे. ही जमीन म्हणजे रामकृष्ण बजाज त्याच्या मूल आपल्यांनी दिलेली आहे. ही जमीन आहे आणि याची जी उंची आहे, आता याची उंची तिथंपर्यंत त्याच्यापर्यंत 105 फूट आहे आणि याचा व्यास जो आहे 45 फुटाचा व्यास आहे. म्हणजे 45 × 90 फूट याची जी उंची आहे आणि वरचं जे मग घुमट आलं त्याचं हे झालं त्याची उंची वाढली म्हणून ते आता कसं आहे 105 फूट आहे. अशा प्रकारचं हे चालू आहे. ते कार्य करून राहिलेले आहेत अशा पद्धतीनं. आपला परिचय? मी फुले गुरुजी. मी एक छोटंसं विहार या ठिकाणी एक विहार आहे सम्यक दृष्टी बुद्ध विहार, तिथला मी अध्यक्ष आहे आणि मी छोटं मोठं धम्माचे कामं करतो. माझी 10 ते 14 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. मी काव्यही करतो, पब्लिकेशन मी लेखनही करतो. पब्लिकेशन पब्लिकेशन कुठे पब्लिकेशन झालं ना? हा, तर सुधीर प्रकाशन जे आहे, सुधीर गवी जे आहे ना, तर तो प्रकाशक आहे माझा. तर ते म्हणजे त्या पद्धतीने केलेले. आता मी म्हणजे वंदनेचे म्हणजे पूर्ण म्हणजे 5000 पुस्तकं म्हणजे फ्री ऑफ चार्ज वाटलेले आहेत. लहान मुलांच्या खाऊच्या पैशातून 500 रुपये घेतले मुलांच्या आईवडिलाकडून आणि ते. आणि इथे सुद्धा 52 फूट उंचीचा भीमक्रांती स्तंभ आहे. मी जिथं आता केलेला तुमच्या महाराष्ट्रामध्ये नाही, त्याच्यावर 8 क्विंटलचा शिंह आहे आणि त्या शिंहाची उंची 4 फूट आहे. म्हणजे 52 आणि 456 फूट म्हणजे 1956 धर्मांतरित झालो म्हणून 56 फूट. 52 म्हणजे 52 कशी सोनं, आर्य म्हणजे 8 क्विंटल म्हणजे मी त्याला आर्य अष्टांगिक मार्ग या पद्धतीनं त्याला म्हणजे हे केलेलं आहे. अशा पद्धतीचं इथेही स्तूप आहे. तिथं 2 मूर्त्या आहे. एक म्हणजे 83 इंच मूर्ती आहे भगवान गौतम बुद्धाची, एक 28 इंच मूर्ती आहे बाबासाहेबाची आणि 4.25 फुटाची मूर्ती उभी मूर्ती आहे. कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी अभिप्रेत होतं चरत भिक्खवेचे आरिकं बहुजन हिता बहुजन सुखाय, तर त्या दृष्टिकोनातनं काय केलेलं आहे. मी 4.25 फुटाची पुन्हा एक मूर्ती आणली मागच्या वर्षी आणि मी तिथे आता कमी अधिक लोकांच्या सहकार्यानं लोकांच्या मदतीनं तिथे एक विहारता डबल स्टोरी विहार आहे 1750 स्क्वेअर फीटमध्ये आणि तिथं आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामीच्या दृष्टिकोनातून मी हे करणार आहे. 30 बाकडे येऊन गेलेले आहेत, 4 चेअर्स आलेले आहेत आणि 14 एप्रिलला तो कार्यक्रम आहे. आणि बाबासाहेबाच्या जीवनचरित्रावर 3 वर्षापासून मी मागच्या वर त्याच्या अगोदरच्या वर्षी 1891 ते 1927 कालखंड घेतला अभ्यासक्रमामध्ये आणि त्याचे पेपर्स त्याला पुरस्कार दिलेत 500, 150, 200 रुपयाचे. त्याच्यानंतर 27 ते 34 कालखंड घेतलेला आहे मागच्या वर्षी. यंदा 34 ते 38 कालखंड आहे बाबासाहेबाचा. धनंजय कीर्ती जे पुस्तक आहे बाबासाहेबाचं जीवनचरित्र त्याच्यावरून घेतलेलं आहे. आणि बुद्धान त्याच्या धम्मग्रंथाचे जे 8 खंड आहे त्याच्यापैकी 2 खंड 2 वर्षात घेतलेले आहे. 3रा खंड यंदा घेईल आणि त्याच्यावर मी काव्य केलेलं आहे 782 कडव्याचं. एवढं काव्य महाराष्ट्रामध्ये कोणाजवळ नसावं असा माझा अंदाज आहे. तुम्ही थोडंसं बारकाईने शोधा, नाही तर मी अतिशयोक्ती चाला जाईल आणि शेवटी म्हणजे असं होईल का अरे यावर तुझ्यापेक्षा तर खूप जास्तीचं केलेले आहे अशासारखं. ते मी पूर्ण 782 कडव्याचं काव्य आहे. त्याचा आता प्रचार आणि प्रसार आहिस्ते आहिस्ते चालू आहे. आता आम्ही रिटायर माणसं काय साध्य होते आता आमच्याच्यानं. आता मी 75 ओलांडले, 76 चालू आहे मला आता नाही होत.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला भरपूर काही माहिती दिली या शांतीस्तूपाबद्दल, आपल्या जीवन कार्याबद्दल. त्याबद्दल आम्ही स्वयंसेवक आहोत नेहरू युवा केंद्र संघटनचे नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील, आणि आम्ही फिरायला आलो होतो इथे शांतीस्तूप आहे म्हणून बघायला, आणि त्याबद्दल तुम्ही अनुषंगाने मिळाले आणि माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. अजून काही तुम्हाला